आज आपण करणार आहोत आंबट गोड अशी चिंच गुळाची आमटी। तर इथे मी घेतलेली आहे 1 वाटी तूर डाळ। ही मी स्वच्छ धुवून आहे ना कुकरला लावून हिच्यात 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। मला कुकरला फक्त 2 शिट्ट्या लागतात। जर तुमच्या कुकरला जास्त शिट्ट्या लागत असतील डाळ शिजण्यासाठी तर तुम्ही तितक्या करून घेऊ शकता। इथे मी 2 शिट्ट्यांमध्ये माझी डाळ शिजलेली। 1 वाटी मी ही डाळ घेतलेली, तुरीची घेतली आहे। तुम्ही ह्याच्याऐवजी मिक्स मसूर, मूग, तूर तिन्ही एकत्र पण घेऊ शकता किंवा कुठली दुसरी डाळही वापरू शकता। इथे आहे आपलं हे पहा शिजलेली तुरीची डाळ, जी मी स्वच्छ धुवून 1 ग्लास पाणी टाकून शिजवून घेतलेली आहे। ही तुरीची डाळ आहे। आता इथे मी सांगते तुम्हाला साहित्य काय काय घेतलेलं आहे। आपण डाळीसाठी घेणार आहे 3 ते 4 कोकमाचे तुकडे, चिंचेचे 3-4 छोटे छोटे तुकडे, 2 चमचे गूळ। तुम्ही किती आंबट गोड तुम्हाला आवडतं गूळ तुमच्या प्रमाणात घ्या। इथे मी 2 चमचे घेतले। आपला जो नाश्त्याचा जो चमचा असतो ना, हे पहा हे 2 चमचे भरून मी गूळ घेतलेला आहे। तुम्ही तुमच्याकडे गूळ नसेल तुम्ही साखर वापरलीत तरीही चालेल। आता इथे मी फोडणीसाठी साहित्य दाखवते तुम्हाला। 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या, थोडासा कढीपत्ता, 1 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर। सगळ्यात आधी ना आपण डाळ जी आहे ती घोटून घ्यायची आहे रवीनी, आणि इथे डाळ एकजीव करून घेऊया। पहिले डाळ छान अशी घोटून घ्या आणि मग तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार त्याच्यात तुम्ही पाणी टाकू शकता। हे पहा डाळ छान घोटलेली आहे। आता आपण डाळीला फोडणी देऊया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी डाळीला। त्यामध्ये मी टाकते अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं। आता आपण जिरी मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे। हे पहा जिरी मोहरी तडतडली आहे। तर आता आपण सगळ्यात आधी लसूण टाकायचा आहे आणि कढीपत्ता। लसूण छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टाकायचा आहे टोमॅटो बारीक चिरलेला। हे पहा टोमॅटो आपल्याला छान असं मऊ करून घ्यायचा आहे। छान असा मऊ झाला की मग आपण ह्याच्यात मसाले ॲड करायचे। हे पहा आता टोमॅटो ना आपले छान असे मऊ झालेले आहेत। तर आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि हा आहे गोडा मसाला। गोडा मसाला आपल्याला ॲड करायचा आहे 1.5 चमचा। तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला वापरला तरी चालेल, पण ह्या डाळीला आहे ना गोडा मसाला लागतो। आणि जर तुमच्याकडे कांदा मसाला नसेल ना तर काही हरकत नाही, तुम्ही मिरची पावडर वापरू शकता। आता हा मसाला छान फ्राय झालेला आहे। तर आता आपण आपली घोटलेली डाळ टाकूया। हे पहा आता आपण आपल्या डाळ टाकूया शिजवलेली। आता तुम्हाला ही डाळ किती घट्ट किती पातळ त्या प्रमाणात तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा। पहा आता आपण डाळीमध्ये ना तुम्हाला जितकी घट्ट डाळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्या। इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। सगळ्यात आधी आपल्याला टाकायचं आहे चिंच, आमसूल आणि गूळ। हे पहा चवीनुसार मीठ टाकूया। आता मीठ टाकल्यानंतर ना आपल्याला ह्या डाळीला हे पहा आता आपण आपल्या डाळीत मीठ टाकल्यानंतर छान अशी उकळी काढून घेऊया। हे पहा आता आपल्या डाळीला ना छान अशी उकळी आलेली आहे। तर आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं ही डाळ आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे एकजीव होईपर्यंत। ही डाळ जर तुम्ही खाण्याच्या अर्धा तास आधी करून ठेवली ना तर चिंच आणि गुळाचा खूप छान स्वाद येतो डाळीला। आता ही आपण 2 ते 3 मिनिटं उकळून घेऊया डाळ। हे पहा 2 ते 3 मिनिटं आपली डाळ ना छान अशी उकळली एकजीव झालेली आहे। तुम्ही बघू शकता घट्ट पण झालेली आहे। तर आपण गॅस स्विच ऑफ केलेली आहे फ्लेम, आणि आता ही डाळ मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपली आंबट गोड अशी चिंच गुळाची आमटी तयार आहे।
हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी चिंच गुळाची आमटी तुम्ही बघू शकता तयार आहे. नेहमीच्या आमटीपेक्षा वेगळी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.